नमस्कार मंडळी, मी वैभव सोन एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज एक अजून एक नवीन एक प्रोडक्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हे हायपर राईडचं टाईप 2 सॅडल स्टे आहे. का टाईप 2? बिकॉज नॉर्मल सॅडल स्टे किंवा टॉप रॅकमध्ये तुमची जी ही ग्रॅबरेल आहे ॲडव्हेंचर जी आपल्या ती रिमूव्ह होते. तर ही ग्रॅबरेल रिमूव्ह नाही होय, म्हणजे ही निघून जाते, त्यामुळे गाडीचा शो निघून जातो. तर या टाईप 2 केसमध्ये ही ग्रॅबरेल तुमची निघत नाही आणि हे तुम्ही जे पॅनियर सेटअप आहात असं सॅडल स्टे आहे तो तुम्ही इझिली माउंट करू शकता. तर मी फक्त सॅडल स्टे मागवलं आहे, टॉप रॅक मागवला नाही आहे बिकॉज मला टॉप रॅकची गरज नाही सध्या तरी. तर मी फक्त सॅडल स्टे मागवला आहे. तर मी हा ओपन करून दाखवतो, यासोबत काय काय येतं आणि विथ इन्स्टॉलेशन पण सांगतो. ठीक, अनबॉक्सिंग मी करून दाखवतो. तर अनबॉक्सिंग खूप घाणेरडी होती. तर अनबॉक्सिंग झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता असं काहीतरी आहे आतमध्ये. ठीक आहे, हा तुमचा स्क्रूचा बॉक्स आहे, ते प्लस माउंट आहे याचे, आणि हा तुमचा सॅडल स्टे आहे. ठीक आहे, तर हा सॅडल स्टे तुमच्या बाईकवर इथे असा लागतो. ओके, तर याच्या साहाय्याने तुम्ही पॅनियर वगैरे सेटअप करू शकता. आणि पॅनियरच नाही, सॅडल बॅग्स असतील तर त्यासाठी पण हे खूप उपयोगी आहे. जर तुमच्याकडे हा पॅनियर सॉरी सॅडल स्टे नसेल तर जे तुम्ही सॅडल बॅग वगैरे लावतात ते इव्हेंच्युअली जेव्हा हाय स्पीडमध्ये तुमच्या टायरमध्ये जाण्याची भीती असेल तर त्या कारणासाठी सॅडल स्टे मस्त असतं. ठीक आहे, तर या पुढच्या पोर्शनमध्ये आपण याचं इन्स्टॉलेशन बघू कसं करतात. तर इन्स्टॉलेशन कम्प्लीट झाले आणि जे काही तुम्ही छोट्या छोट्या क्लिपमध्ये पाहिलं तितकंच मला करता आलं, बाकी मी तुम्हाला असंच सांगतो. तर तुम्ही जसं बघू शकता हा एक त्याचा जॉईंट आहे जो खालून इथे देण्यात आला आहे, इथे बघू शकता इथून त्याला देण्यात आला आहे. हा एक जॉईंट आहे आणि हा एक जॉईंट आहे जो आपल्या खालून आला आहे टेल लॅम्पच्या इथून, आणि जो एक थर्डवाला आहे तो इथे बसतो. तर असे तीन जॉईंटवर हा पूर्ण आपला सॅडल स्टे बसला आहे आणि तो एकदम फिट बसला आहे. तर आम्हाला पण R&D करून हे करावं लागलं बिकॉज असा प्रॉपर व्हिडिओ नव्हता यूट्यूबवर, सो त्यामुळे वेळ गेला. बट बाकी फिटिंग एकदम परफेक्ट आहे, अजिबात हालत नाही आहे आणि गाडीला लुक पण बल्कीसारखा येतो आहे जसं तुम्ही बघू शकता लांबून, आणि बॅक साईडने पण बघू शकता असं लेवलला आहे. दोन्ही पण दोन्ही बाजू पण लेवलला आहेत. बाकी टॉप व्ह्यू पण बघू शकता एकदम. तर अशी काहीतरी आता गाडी दिसते. हे हायपर राईडचं टाईप 2 लावण्याचं मागचं कारण असं की बाकीच्या सॅडल स्टेमध्ये तुमचा जो हा ग्रॅबरेल आहे KTMचा तो काढावा लागतो आणि त्यांचा स्पेशल लावावा लागतो, त्यामुळे जे गाडीचा लुक आहे ते थोडंफार चेंज होतं. बट या केसमध्ये आपल्याला ग्रॅबरेल काढण्याची अजिबात गरज नाही आहे आणि सेम माउंटवरच सर्व काही बसतं आहे, सो ॲडिशनल काहीच करायची गरज नाही. त्यामुळे हे ग्रॅबरेल बेस्ट आहेत माझ्या मते तरी. बाकी तुमच्या चॉईसनुसार मार्केटमध्ये भरपूर असे ग्रॅबरेल्स सॉरी सॅडल स्टे अवेलेबल आहेत, तुम्ही तुमच्या मर्जीने जो काही चॉईस करू शकता. तर व्हिडिओ मी इथेच संपवतो आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या काही सजेशन और सूचना असेल तर कमेंट बॉक्स तर आहेच. मग भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये असंच काहीतरी गाडीचं अपग्रेड बदल घेऊन.